साहेब आपण सावंतवाडीवर असं म्हटलं होतं की ही अंदर की बात आहे, दीपक भाई हमारे साथ आहे. त्यावर तर दीपक भाई असं म्हणतात की माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी काही दिवस बाहेर पडलेलो नाही आहे, मात्र माझ्या नावाचा वापर करणं चुकीचं आहे, मला मत म्हणजे शिवसेनेला मत असं. बघा, आदरणीय दीपक केसरकर साहेब हे ज्येष्ठ आहेत. त्यांच्या तब्येत असो, त्यांच्या ह्या आरोग्याबाबतीमध्ये आम्हाला सगळेच आम्ही म्हणजे त्यांच्याबद्दल वारंवार आम्ही विचारपूस करतो. आम्ही त्यांच्या बाबतीमध्ये सगळ्या पद्धतीने काळजी जेवढे आम्हाला शक्य आम्ही पण घेणार आहोत. काही महिन्या अगोदर जेव्हा ते आजारी पडले तर मीच त्यांना भेटायला गेलेलो. त्याचा आणि आजारपणाचा आणि निवडणुकीचा काही संबंधच नाही आहे, काहीच संबंध नाही आहे. आणि म्हणून त्यांनी बोलावं ना की राजघराण्याशी माझा काही संबंध नाही, राजघराण्याचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी माझा काही संबंध नाही. एकदा केसरकर साहेबांनी बोलले तर आपल्यालाही कळेल केसरकर साहेबांचं मन किती मोठं आहे हे आम्हाला माहिती आहे. आणि राजघराण्याबद्दल तर त्या भावनिक आहेत, हळवे आहेत एकदम. म्हणून त्या विचारांनी, त्या अधिकारवाण्यानी ते निश्चित पद्धतीने राजघराण्यातल्या व्यक्तीला आशीर्वाद देतील या व्यक्तीवर मी आजही ठाम आहे.